नमस्कार, अंजनी फूड स्टॉफमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांना शुभ दीपावली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी बाजारात मिळते तशी मैद्याची खुसखुशीत अशी तुकडा चकली कशी करायची ते पाहणार आहोत. इथे मी हा अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. कपाच्या मापाने म्हणायचं तर 2.5 कप मैदा आहे हा. आता हा मैदा आपल्याला एका सुती कपड्यामध्ये बांधून उकडून घ्यायचा आहे कुकरमध्ये. त्यासाठी आपण असा एखादा पातळ कपडा घ्यायचा आणि त्यात हा मैदा घेऊन या मैद्यामध्ये काही घालायचं नाही आहे. चाळून घेतलेला आहे मैदा. आता हे अशी पुरचुंडी बांधून असं हे कापड बांधून आपल्याला कुकरच्या डब्यात ठेवून कुकरमध्ये वाफवून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे बांधून घ्यायचं. घट्ट अगदी व्यवस्थित बांधून घ्यायचं आणि त्यानंतर कुकरचा डबा घेऊन त्यात हे काटोळं असं ठेवायचं आहे. नंतर हा कुकरचा डबा आपण कुकरमध्ये ठेवून खाली कुकरमध्ये तळाला आपण रोज पाणी घालतो डाळ आणि तांदूळ शिजवताना, तसंच पाणी घालायचं आहे. त्याच्यावरती कुकरचा डबा ठेवायचा आणि पुन्हा एक झाकण ठेवायचं वरती आणि कुकर बंद करून आपल्याला 15 मिनिटासाठी हे पीठ वाफवून घ्यायचं आहे. 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे किंवा आपण 3 ते 4 शिट्या काढू शकतो किंवा मीडियम फ्लेमवरती 15 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. तर आपलं पीठ वाफवून झालेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर हे मी पीठ काढून घेतलेलं आहे बाहेर. तर हे आपण कपड्यातून सोडवून घेऊया. एका परतीत काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ कडक होतं. आपल्याला हे वाटीने किंवा एखाद्या दगडाने फोडून घ्यावं लागणार आहे. वाफवून घेतल्यामुळे हे पीठ असं कडक झालेलं आहे. तसं एखादा दगड आपल्या किचनमध्ये असतोच, आपण लसूण किंवा आलं ठेचण्यासाठी वगैरे वापरतो तो, किंवा कलबत्त्याचा जो वत्ता असतो दांडा त्याच्यानेही आपण हे फोडून घेऊ शकतो. ते हे पीठ असं अशा प्रकारे फोडून घ्यायचं आहे. गोठड्या मोडून घ्यायचं आहे. असं आणि हे असं हे थोडं मोडून झाल्यानंतर आपण हे मिक्सरलाही फिरवून घेऊ शकतो किंवा अशाच प्रकारेही पूर्णपणे बारीक करून घेऊ शकतो पीठ. आणि मग हे पीठ आपल्याला नंतर चाळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं थोडंफार मोडून झालेलं आहे, थोड्या गुठळ्या आहेत, म्हणून आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. असंही दगडाने किंवा बत्त्याने करून पूर्णपणे बारीक होतं पीठ, पण त्यात थोडा वेळ जातो. म्हणून मिक्सरला लावून घेतलं की अगदी व्यवस्थित आणि कमी वेळामध्ये पीठ अगदी व्यवस्थित बारीक होतं. हे आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. ते पीठ मी मिक्सरला लावून घेतलं आहे. आता हे जरा आपण चाळून घेऊयात म्हणजे जरासुद्धाही गुठळी राहणार नाही पीठात. आता हे आपलं सर्व पीठ चाळून झालेलं आहे. यात आपण आता जिरेपूड घालायचे आहे. इथे मी 1 टीस्पून जिरेपूड घालते आहे. 1 टेबलस्पून सफेद तीळ आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता या पीठात आपल्याला 1 टेबलस्पून साधं थंड तेलच घालायचं आहे. आपण पीठ हे वाफवून घेतलेलं आहे त्यामुळे गरम तेल घालायची गरज नाही. वाफवून घेतल्यामुळेच या चकल्या अगदी कुसकुशीत होणार आहेत, म्हणून थंड तेलाचंच मोहन घालायचं. आपण तेल चांगलं चोळून घेऊया पिठाला.
तर आपण साधं पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम खूप पाणी घालायचं नाही. एकदम हे पाणीही आपल्याला साधं थंडच वापरायचं आहे. गरम पाणी घेण्याची गरज नाही. अशा प्रकारे आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही असं पीठ मळायचं आहे. पण पीठ मऊसर हवं. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे चपलीच्या साच्यातून अगदी सहज अशी चपली पडेल इतपत पीठ हवं आपल्याला. अशा प्रकारे अगदी छान चांगलं अगदी मळून घ्यायचं व्यवस्थित पीठ. अगदी आता हे पीठ आपल्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर चकल्या करायच्या आहे. छान अगदी पीठ पहा अगदी मऊसर झालेलं आहे. तर हे पीठ आपण झाकून ठेवूया. 15 मिनटानंतर पीठ आपलं छान अगदी मुरलं आहे. जरा एकदा मळून घेऊया व्यवस्थित. एक गोळा काढून घेऊया त्याचा. आता इथे चकलीचा साचा घेऊन त्याला थोडं आपण पाणी लावून घेऊया. चकलीची चपटी आहे ती घालूया. ह्यात जो आपण गोळा आता पिठाचा तयार केलेला आहे तो दाबून भरायचा आहे. पीठ अगदी चांगलं दाबून भरायचं आहे, नाहीतर हवा राहील आतमध्ये आणि चकली व्यवस्थित पडणार नाही. थोडं आणखीन वरती घालूया. साचा आपण लावून घेऊया. तर एखादा ताट घेऊन त्यात आपण आता चकल्या गाळून घेऊया. आता या थोड्या चकल्या आपल्या गाळून झालेल्या आहेत. आता या आपण तेलात फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे आता तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे. खूप एकदम कडकडीत करून नाही घ्यायचं सुरुवातीलाच. चांगलं तापलं की चकल्या तळायला सुरुवात करायची. एका वेळेस 3 किंवा 4च चकल्या आपण सोडूया, म्हणजे कढईत अगदी गर्दी होणार नाही आणि चकल्या व्यवस्थित तळल्या जातील. लगेच अगदी उलटायची हाई करायची नाही. आपोआप चकल्या अंगरावरती आल्या की नंतर मग उलटायच्या. चकली जरा अशी घारायला थोडी कडक अशी लागली की मग उलटायची. लगेच उलटायला समजा आपण गेलो चकली तर तुटू शकते. आणि ह्या चकल्या ज्या आहेत त्या अगदी आपल्याला लालसर नाही करायच्या आहेत. थोडं गुलाबी बदामी कलरवरतीच ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आजच्या खुसखुशीत चकलीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज शेअर, लाईक आणि कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह. धन्यवाद.